नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 12वीच्या सिलेबसमधील लेसन. हे पार्ट्स आपण सगळे कव्हर करणार आहोत या सिरीजमध्ये, ज्याच्यामध्ये आज आपण पहिला लेसन बघणार आहोत. मला तुम्हाला एक गोष्ट सांगायला आनंद वाटेल की हा जो व्हिडिओ आहे हा पूर्ण लाईन टू लाईन एक्सप्लेन केलेला आहे. ठीक आहे, तर हा खूप मोठा आहे, म्हणजे थोडासा लेंदी झालेला आहे. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणखीन ज्यांना कोणाला फक्त मराठीतली छोटीशी शॉर्ट स्टोरी म्हणून हा लेसन ऐकायचा असेल तर त्याचेही परत वेगळे व्हिडिओ केलेले, तुम्ही तेही जाऊन परत तिथं चॅनलवरती बघू शकता. पण आता जेव्हा तुम्ही हे सबस्क्राईब कराल तेव्हाच तुम्हाला या सगळ्यांचे नोटिफिकेशन मिळतील. तेव्हा जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. ॲन ॲस्ट्रॉलॉजर्स डे, एका भविष्यकाराचाही दिवस बरं का. Punctually at midday, he opened his bag and spread out of his professional equipment. भर दुपारी तो आला, त्यांनी त्याच्या जी काही बॅग होती त्या बॅगेतले सगळे प्रोफेशनल इक्विपमेंट्स काढले, विच कन्सिस्ट ऑफ डझन्स ऑफ कवरी शेल्स अँड स्क्वेअर पीसेस ऑफ क्लोथ, ॲब्स्ट्रॅक्युलर मिस्टिक्स, चार्ट्स ऑन इट, नोटबुक अँड बंडल ऑफ अप्लाय मी रायटिंग. त्याचबरोबर त्याच्याजवळ जे काही वस्तू होत्या त्या इक्विपमेंटमध्ये प्रामुख्यानं कवरी शेल्स होते, म्हणजे जे काही कवड्या असतात की नाही त्याच्यानंतर स्क्वेअर पीसेसमध्ये क्लोथ्स होते ज्याच्यावरती काही मिस्टिरियस असे डिझाईन काढलेले होते, काही चार्ट्स काढलेले होते, नोटबुक होते आणि एक बंडल होतं. कशाचं तर भुर्जपत्रांचं एक बंडलसुद्धा त्याच्याजवळ लिहिलेलं होतं. हिज फोरहेड वॉज रिस्पिडंट, त्याचं जे कपाळ होतं ते फार चमकदार तेजस्वी वाटत होतं. विथ द स्केड ॲश अँड वर्मेलाइन, या ठिकाणी त्यांनी कपाळावरती शेंदूर आणि त्याच्याजवळ असणारी जी पवित्र राख आहे ती लावून त्याचं कपाळ त्यांनी रंगवलेलं होतं आणि त्यामुळे ते तेजस्वी दिसत होतं. अँड हिज आईज स्पार्कल विथ द शार्प ॲबनॉर्मल ग्लिम्स विच वॉज टू रिअली आउटकम ऑफ द कंटिन्युअल ऑफ सर्चिंग लुक फॉर द कस्टमर्स. त्याचे डोळे जे होते ते तेजस्वी दिसत होते, पण त्याचे ते तेजस्वी डोळे त्याच्या कस्टमरला, क्लायंटला शोधत होते. बट विच इज अ सिम्पल क्लायंट टूक टू अ प्रोफेक्टिक लाईट ऑन द फेल्ट ऑफ कम्फर्टेबल. पण त्याच्या त्या तेजामुळं त्याच्या त्या क्लायंटला मात्र ते फार दिव्यदृष्टीवाला कुणीतरी आहे असं वाटत होतं. आता खरं तर हा जो काही ॲस्ट्रॉलॉजर आहे तो अगदीच भोंदू आहे असं म्हणता येणार नाही, म्हणजे तो लुटणार आहे असं काही नाही आहे. परंतु त्याचं जे काही एकूण तर शेवटी त्याचा रोजीरोटीचा व्यवसाय आहे म्हटल्यानंतर त्यानं बरोबर त्या पद्धतीने ड्रेपरी केलेली होती आणि ते त्याला शोभतही होतं. आणि त्याच्याकडे येणारा जो क्लायंट होता त्यालाही ते वाटायचं की अरे हा बहुतेक हा कोणीतरी भव्य दिव्य दृष्टीवाला आहे. द पॉवर ऑफ हिज आईज was considerably enhanced by the position of placed the were between of painted forehead and the dark whiskers म्हणजे त्याची दाढी मिशा जी आहे ती, which is a stream down of his cheek. त्याचबरोबर त्याच्या कपाळावर असणारं ते शेंदूर, त्याचे ते तेजस्वी डोळे आणि गालावरून रुळणारी त्याची जी काही दाढी मिशा आहेत ते, याच्यामुळं एक वेगळंच त्याच्या चेहऱ्यावरती वलय तयार झालेलं होतं तेजाचं. इवन हाफ ऑफ विस आईज वुड बी अ स्पार्कल सच अ सिटिंग. इतकंच काय, परंतु त्या जागी कुणी अर्धवट माणसाचे डोळे जरी बसवले असते तरी तेही तेजस्वी आणि उठून दिसले असते. म्हणजे इथं तुम्ही समजून घेऊ शकता की हा खरं तर भव्य दृष्टीवाला दिव्य दृष्टीवाला असं कोणी नाही आहे, पण याच्या व्यवसायासाठी याला हे करावं लागतं. म्हणजे त्यांनी इतकं तो छान मेकअप केलेला होता. द क्राऊन ऑफ इफेक्ट ही वुड अ सॅफ्रन कलर्ड टर्बाईन ऑन हिज हेड. आता त्याच्या चेहऱ्यावरती अजून एक भर काय होती, त्याने त्याच्या पूर्ण ड्रेसमध्ये एक पगडी सॅफरन कलरची घातलेली होती. दिस कलर स्कीम वॉज नेवर फेल. एक खूप छान कलर कॉम्बिनेशन झालेलं होतं. पीपल वेअर अट्रॅक्टेड टू हिम ॲज बीज अट्रॅक्टेड ॲट टू द कॉस्मॉस अँड डेली अस्टक. म्हणजे त्याच्याकडे बघून लोक अशी अट्रॅक्ट व्हायची जशी फुलांकडे बघून मधमाशा किंवा फुलपाखरं अट्रॅक्ट होतात. ही सेट अंडर द बाऊ on a spreading termine tree which is a flat path of running though the town hall park. म्हणजे टाउन हॉल पार्ककडे जाणाऱ्या रस्त्यावरती एक चिंचेचं झाड होतं, त्याच्या फांदीच्या सावलीत त्याच्या आडोशाला तो बसलेला असायचा. इट वॉज अ रिमार्केबल प्लेस इन वेज. हा एक रिमार्केबल प्लेस होता सगळीकडूनच, कारण सर्जिंग अ क्राऊड वॉज ऑलवेज मुव्हिंग अप अँड डाऊन दिस नॅरो रोड. म्हणजे इथं सतत गर्दी असायची फ्रॉम मॉर्निंग टिल नाईट, अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत. द व्हरायटी ऑफ ट्रेड्स अँड ऑक्युपेशन्स वेअर रिप्रेझेंटेड ऑल अलॉंग द मेडिसिन सेलर्स, द सेलर्स ऑफ स्टोलन हार्डवेअर जंक्स, मॅजिशियन अँड ऑल अबाव. आता या ठिकाणी जे प्रोफेशन्स होते, म्हणजे इथं जे काही सेलर्स होते
ते वेगवेगळ्या प्रोफेशनचे होते. या ठिकाणी तुम्ही बघू शकत असाल की यामध्ये अगदी मॅजिशियन असेल किंवा काही स्टोलन हार्डवेअरवाला किंवा सेलर असेल किंवा मग मेडिसिनवाला असेल, असे सगळेजण होते. who created enough din all day of attracted whole town. आणि या सगळ्यांची गर्दी त्या ठिकाणी एक आकर्षक रूप त्या रस्त्याला प्राप्त करून देत होती. नेक्स्ट टू हिम टू ऑफ vociferousness of come vendor and tried to a groundnut who gave to his wear and fancy names of day, calling the Bombay ice cream, one day is next of Delhi almond and the third is Raja's delicacy. म्हणजे या ठिकाणी तो ज्याच्या जवळ बसायचा तो पीनट वेंडरवाला होता. आता तो या ठिकाणी त्याला वेगवेगळ्या नावांनी हाक मारायचा. त्याची जे उत्पादन आहे किंवा त्याचं जे साहित्य आहे, जे शेंगदाणे आहेत, जे पीनट्स आहेत, ते विकण्यासाठी तो काय करायचा, त्याला वेगवेगळ्या नावाने हाक मारायचा. तो म्हणायचा की तुम्ही एकदा बॉम्बे आईस्क्रीम टेस्ट करून बघा, दिल्ली आल्मंड एकदा टेस्ट करा. या पद्धतीने अशी अट्रॅक्टिव्ह नावं बोलायचा. त्याच्यामुळे त्याच्याकडे बरीचशी गर्दी होती. अँड सो ऑन सो फोर्थ ऑफ द पीपल फ्लॉक ऑफ हिम. आणि त्याच्याभोवती लोकांची गर्दी असायची, घोळके असायचे. अ कन्सिडरेबल पोर्शन ऑफ दिस क्राऊड ऑफ डीलिंग बिफोर द ॲस्ट्रॉलजर्स टू. आणि हीच गर्दी त्या ॲस्ट्रॉलॉजरच्या अवतीभोवतीसुद्धा रेंगाळायची. द ॲस्ट्रॉलॉजर ट्रान्सलेक्टेड हिज बिझनेस अँड लाईट ऑफ द फ्लेअर which is a cracked and smoked above the groundnuts heap of nearby. आणि जो ॲस्ट्रॉलॉजर होता की नाही, तो त्या शेकोटीच्या म्हणजे त्यांनी जी भट्टी सुरू केलेली होती पीनट्ससाठी, त्या भट्टीच्या ज्या ज्वाळा होत्यात त्यांच्या प्रकाशामध्ये तो बऱ्यापैकी त्याचं व्यवसाय चालायचा. म्हणजे तोही तिथं बसायचा त्या सगळ्या गोष्टी एकत्र करून. आता इथं पुढे सांगितलेलं आहे बघा. आता तो तिथे बसून राहायचा. हाफ ऑफ द enchantment ऑफ द प्लेस अँड द फॅक्ट ऑफ हॅव अ बेनिफिट म्युनिसिपल लाईटनिंग. द प्लेस इज lit ऑफ द शॉप ऑफ लाईट्स, द टू हँड्स हिसिंग gas lights and some of neck of flyers, trucks and poles somewhere lit up by old cycle lamps. And one or two like the astrologers managed without light of their own. आता या ठिकाणी लेखक सांगतोय की तो ज्या ठिकाणी बसलेला होता तिथं त्याला असं काही विशेष अशा वेगळ्या लाईटची वगैरे काही आवश्यकता नव्हती. आता या ठिकाणी लेखक सांगतोय की तो जिथेही बसायचा तिथं आजूबाजूला आणखीन काही वेंडर्स होते, त्यांनी गॅस लाईट वगैरे लावलेले होते, त्याचा उजेड हा पुरेसा होता आणि त्याने एक असा इफेक्ट तयार व्हायचा, असे एक व्हिज्युअलायझेशन तयार व्हायचं की तो असा अगदी त्याची ती ड्रेपरी आणि ते लाईटचे इफेक्ट हे सगळं अगदी ज्याला आपण म्हणतो की नाही योजनाबद्ध रीतीने तयार केलेलं आहे असं काहीतरी ते तयार झालेलं होतं. त्यामुळे तिथं नगरपालिकेने अशी फारशी उठाठेव नाही केली असती, म्हणजे तिथं जे लाईट लावलेले नाही आहेत त्यामुळे त्याचा काही फारसा त्याच्यावरती परिणाम झालेला नाही, फरक पडलेला नाही, उलट ते चांगलंच झालेलं आहे असं लेखक सांगतो, कारण ते इफेक्ट्स वाटत आहेत. It was a bewildering of the crosses in light of rays and moving the shadows. This suited to astrologer very well, for the simple reason that he had not in a list of intent to be an astrologer when he begins to life. लेखक सांगतो की तिथं बसत असताना त्या ॲस्ट्रॉलॉजरला सुद्धा माहीत नाही की पुढच्या क्षणी त्याच्या आयुष्यामध्ये काय होणार आहे. अँड ही न्यू मोर टू वॉट वॉज टू गोईंग हॅपन्स टू अदर्स दॅन. आणि त्याला हेही माहीत नाही की इतरांच्या आयुष्यात काय होणार आहे. ही न्यू वॉट वॉज गोईंग हॅपन टू हिमसेल्फ नेक्स्ट मिनिट. त्याला स्वतःबद्दल सुद्धा पुढच्या क्षणी काय होईल याची खात्री नाही आणि तरीही तो तेवढ्या आत्मविश्वासाने त्याचा व्यवसाय करतोय. ही वॉज मच अ स्ट्रेंजर टू स्टार ॲज वेअर टू इनोसंट कस्टमर. तो सुद्धा अननोन आहे. त्याच्याकडे जे क्लायंट आहेत, जे कस्टमर येत आहेत, त्यांचे असणारे जे काही एकूण भविष्य आहे त्याच्याबद्दल, म्हणजे इथं स्टार्स असं म्हटलेलं आहे, त्याच्या असणाऱ्या ग्रहमानाविषयी त्यालासुद्धा ठाऊक नाही आहे. यट ही सेड थिंग्स विच इज अ प्लीज टू ॲस्टॉनिश्ड एव्हरीवन. पण तरीसुद्धा प्रत्येकाला त्याच्याकडून काहीतरी जाणून घ्यायचं आहे. दॅट वॉज मोर मॅटर ऑफ द स्टडी, प्रॅक्टिस अँड श्रूड म्हणजे खूप चतुर, गेसवर्क. पण या गोष्टीमध्ये मात्र त्याचा हात कुणीही धरू शकत नव्हतं, कारण त्याचं गेसवर्क हे इतकं म्हणजे चांगलं झालेलं होतं की त्याच्यावरती एक इतकी कमांड त्याची आलेली होती. ते सगळं कशामुळे शक्य झालं होतं? प्रॅक्टिसमुळे आणि इतक्या वर्षाच्या त्या सरावामुळे. All the same, it was much honest man to a labor as any other, and he deserved to his wages and carried home at the end of day. ही ओळ खूप महत्त्वाची आहे विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, कारण या ठिकाणी भलेही हा एक भविष्य करायचं, तुम्हालाही हे माहिती आहे की कोणीही कोणाचं भविष्य सांगू शकत नाही, पण आपण आपलं भविष्य घडवू शकतो. ह्या गोष्टीवरती विश्वास ठेवा.
आता इथं लेखक आणि किती छान एक रिमार्केबल त्याच्याबद्दल वाक्य सांगितलेलं आहे बघा. हा, इट वॉज मच ऑनेस्ट मॅन ॲज अ लेबर. बघा, हा सुद्धा एक असाच कामगार आहे जो प्रामाणिकपणे त्याला दिलेलं काम करतोय आणि संध्याकाळी जी काही कमाई होती त्या कमाईवरती त्याचा 100% अधिकार असतो असं लेखकाचं म्हणणं आहे. आणि एवढं प्रामाणिकपणे जर कोणी काम करत असेल तर त्याचा तो हिस्सा तो डिझर्व करतो, बरोबर ना. म्हणजे त्याला हे माहिती आहे की कुणाच्या भावनांशी त्यानं खेळ केलेला नाही, कोणाला लुटण्याचा कोणाला लुबाडण्याचा त्यांनी जराही प्रयत्न केलेला नाही. त्याच्याकडं लोक आपली दुःख घेऊन येतात, ते गेस करून त्यांना सल्ला देण्याचा, ॲडवाईस देण्याचा, सांत्वन करण्याचं काम तो त्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करतो. आता त्याचं ते प्रोफेशन आहे म्हटल्यानंतर काही गोष्टी ह्या त्याच्यामध्ये आल्याच, पण तरी लुटणं हा प्रकार नाही आहे. त्याच्यामुळे लेखक सांगतो की इतर कामगार इतर कामातले कार्यक्षेत्रातले कामगार जसे काम करतात प्रामाणिकपणे, तसा हाही त्यांच्यातला एक आहे आणि तो सुद्धा प्रयत्न करतो. पुढच्या पॅरेग्राफमध्ये आता हे सगळं झालं त्याच्या कामाबद्दल. ठीक आहे, आता तो काय काम करतोय किंवा तो कशा पद्धतीने त्याची कामगिरी बजावतोय वगैरे, पण नेमकं तो हा व्यवसाय करतोय कशामुळं, त्याला काय त्याच्या वारसा हक्कानी मिळालं का, तर हे या पॅरेग्राफमध्ये पुढं सांगितलेलं आहे. ही लेफ्ट हिज विलेज विदाऊट एनी प्रिव्हियस थॉट ऑर प्लॅन. त्यांनी त्याचं जे गाव आहे ते कुठल्याही प्लॅनिंगनी सोडलेलं नव्हतं. इफ ही हॅड टू कंटिन्यू टू देअर वूड हॅव टू कॅरीड ऑन द वर्क हिज फोर फादर्स. किंवा त्यांनी आत्ता जो व्यवसाय स्वीकारेल, फोर फादर्स म्हणजे पूर्वजांकडून वगैरे आलेला काही नाही आहे, उलट त्याच्या पूर्वजांकडून त्याला नेमली टेलिंग लँड लिव्हिंग मॅरिंग अँड अ रायपिंग ऑफ इज अ कॉर्नफिल्ड्स अँड ऑफ दस अँस्ट्रल होम. म्हणजे या ठिकाणी त्याच्या पूर्वजांकडून मिळालेलं घर आहे, त्याच्यानंतर त्या घरासोबत शेती मिळालेली आहे, लग्न, या सगळ्या गोष्टी ज्या काय आहेत त्याला त्या मिळालेल्या आहेत किंवा मिळाल्या असत्या. बट दॅट वॉज नॉट टू बी. परंतु ते शक्य नव्हतं, कारण ही हॅड टू लिव्ह होम विदाऊट टेलिंग एनीवन. कारण त्यांनी त्याचं जे घर आहे ते कोणाला न सांगता सोडलं. आणि ही कुड नॉट बी रेस्ट टिल ही लेफ्ट टू बिहाइंड द कपल ऑफ हंड्रेड्स ऑफ माईल. आणि त्यांनी घर इतक्या लांब तो सोडून आला की हंड्रेड्स ऑफ माईलला त्याचं गाव हे तो सोडून आला. टू विलेजर्स इट इज अ ग्रेट डील इफ अँड ओशन्स ऑफ फ्लोडेड बिटवीन. आणि आता या सगळ्यांमधून तो इतक्या मागं पडलेला आहे किंवा एवढ्या पुढं आलेला आहे की त्याला कुणी ओळखूही शकत नव्हतं किंवा त्याच्याबद्दल तो कुणाला माहिती आहे असं सुद्धा या ठिकाणी दिसत नाही. ही हॅड टू वर्क ॲनालिसिस ऑफ मेनकाइंड ट्रबल्स. आता त्यांनी हा जो काही प्रोफेशन स्वीकारलेला तो त्याच्यावरती आलेली एक परिस्थिती आहे. गाव सोडलं, घर सोडलं, तेव्हा त्याची परिस्थिती. आता एक आहे इथं की त्यानं जेव्हा त्याचं घर किंवा गाव सोडलं तेव्हा त्याची फॅमिली त्याच्यासोबत नव्हती, म्हणजे त्याचं लग्न अजून झालेलं नव्हतं, अगदी तो यंग होता. त्याच्यानंतर इथं जेव्हा तो या गावामध्ये येऊन राहिला तेव्हा त्याच्या या सगळ्या गोष्टी झाल्या. He had to working analysis of mankind's trouble, marriage, money and triangle of human trials. तो या माणसांच्या सगळ्या अडचणींवरती, म्हणजे मनी आहे, मॅरेज आहे, तर या नातेसंबंध आहे त्यांच्याबद्दल तो काम करायचं किंवा याच्याबद्दल तो भविष्य वर्तवायचा. लॉंग प्रॅक्टिस हॅड अ शार्पन his perception within 5 minutes of be understand what was wrong. म्हणजे बघा की त्याचं इतकं ते परसेप्शनवर म्हणजे इतकं ते छान झालेलं होतं, त्याची क्षमता इतकी वाढलेली होती की विदिन 5 मिनटामध्ये तो माणसाच्या काय अडचणीत ते तो सांगायचा किंवा तो ते काय करायचा लोकांपर्यंत पोहोचवायचा. ठीक आहे, म्हणजे इतकी त्याची कमांड जी होती ती काय झाली होती, वाढलेली होती. ही 3 पैसा ऑफ पर क्वेश्चन. आता या ठिकाणी त्याचे जे चार्जेस होते ते किती होते, 3 पैसा पर क्वेश्चनला तो चार्ज करायचा. नेवर ओपन हिज माउथ टिल अदर हॅड स्पोकन फॉर ॲट लिस्ट 10 मिनिट्स. आता या ठिकाणी जोपर्यंत एखादी व्यक्ती आपलं तोंड उघडून कमीत कमी 10 मिनटं बोलत नाही तोपर्यंत तो काही बोलायचा नाही. विच प्रोव्हाइडेड हिम टू इनफ स्टफ ऑफ डझन्स ऑफ ॲन्सर्स अँड ॲडवाइसेस. या गोष्टीचा फायदा त्याला डझन्स ऑफ ॲन्सर आणि ॲडवाईस द्यायला व्हायचा. वेन ही हॅड टोल्ड द पर्सन बिफोर हिम गेझिंग ॲट हिज पाम इन मेनी वेज यू आर नॉट गेटिंग अ फुलेस्ट रिझल्ट फॉर युअर इफोर्ट्स. जेव्हा एखाद्याचा हात बघायचा तेव्हा तो साहजिकच तो म्हणायचा की तुम्ही तुमच्या कष्टाला जे आहे ते या ठिकाणी काय मिळालेलं नाही आहे, यश मिळत नाही आहे, हे तो बघता क्षणी सांगायचा. 9 out of 10 were disposed टू ॲग्री विथ हिम. आणि 10 पैकी जवळजवळ 9 जणांना ते मान्य व्हायचं. ऑर द क्वेश्चन इज रिलेटिव्ह हू इज नॉट वेल डिस्पोज टुवर्ड्स यू. इतकंच नव्हे
तर या ठिकाणी तो सांगायचा की तुमच्या घराण्यामध्ये कुणीतरी एक अशी स्त्री आहे की जी तुमचं चांगलं चिंतत नाही आहे, मे बी कुणीतरी लांबची वगैरे असेल असं म्हटल्यानंतर तर काय मग ऑर ही हॅड गेव एनी ॲनालिसिस ऑफ कॅरेक्टर्स मोस्ट ऑफ युअर ट्रबल्स आर ड्यू टू युअर नेचर. किंवा मग तो या ठिकाणी काय करायचा की तुमचा जो स्वभाव आहे त्याच्यामुळे या अडचणी निर्माण होतात. हाऊ कॅन यू अदरवाईज द सॅटन वेअर इन हिज you can an immature of nature and though the an exaggerator of endear to him and hurt immediately for a Midas to love and these things of he was to a forbidding of exaggerator. आता या ठिकाणी लेखक सांगतो की तो लोकांना म्हणायचं की तुमचं जो काही स्वभाव आहे, उतावळेपणा आहे, त्याच्यामुळे तुम्ही लोकांना चटकन विश्वास ठेवता आणि ते तुम्हाला फसवून जातात किंवा मग तुम्हाला चांगले लोक वाईट लोक यांच्यातला फरक समजत नाही. या अशा असंख्य गोष्टी काय करायचं तो त्या लोकांपर्यंत पोचवायचे किंवा लोकांना सांगायचा. म्हणजे अशा पद्धतीनं लोकांना काय करायचं तो कॅच करायचा. कारण सहसा असे अंदाज जे असतात ते बरोबर असतात. द नट वेंडर बिलो आउट ऑफ हिज फ्लेअर अँड रोज गो टू द होम. आता मात्र तो त्या दिवशी त्याचं जे काही सगळं साहित्य आहे ते आवरावर करत होता. कोण? जो नट वेंडर आहे तो. दिस वॉज अ सिग्नल फॉर द ॲस्ट्रोलॉजर्स टू अ बंडल अप टू. आणि हाच त्या ॲस्ट्रोलॉजरला पण सिग्नल होता की त्याने त्याची आवरावर घ्यावी. सिम्स ही लेफ्ट टू डार्कनेस अँड एक्सपर्ट लिटल ऑफ सॉफ्ट ऑफ अ ग्रीन लाईट विच इज स्टेड अँड फ्रॉम द समवेअर अँड टचड द ग्राउंड बिफोर हिम. आणि त्याच वेळेला त्याचं जे सगळं साहित्य आहे ते गोळा करत असताना त्याच्याजवळ कोणीतरी आलं असं त्याला वाटलं. ही पिक्ड अप हिज कवरी शेल्स अँड ऑफ द फॅराफेलिया. फॅराफेलियन म्हणजे याचा अर्थ काय? लवाजमा. त्याचा तो सगळा आवरावर करत होता. अँड वॉज पुटिंग दॅम बॅक इन टू हिज बॅग. सगळं त्या बॅगेमध्ये घालत होता. व्हेन द ग्रीन स्लॉफ्ट ऑफ द लाईट वॉज बॉटल आउट ही लुक्ड अप अँड सॉ अ मॅन स्टँडिंग बिफोर हिम. जेव्हा सगळे दिवे वगैरे विजले, त्याच्या आजूबाजूचे वेंडर बऱ्यापैकी जायला निघाले, तेव्हा त्याला असं दिसलं की त्याच्यासमोर कोणीतरी उभं आहे. ही स्कॅन द पॉसिबल क्लायंट अँड सेड. त्याला वाटलं कोणीतरी क्लायंट वगैरे असेल आणि तो बोलला, यू लुक टू सो केअरवॉर्म इट विल बी डू टू यू सिट डाऊन फॉर व्हाईल अँड चॅट विथ मी. तो म्हणतो की तुला माझ्याशी काहीतरी बोलायचं आहे का? तू फार काळजीत वगैरे दिसतोयस. कोण? ॲस्ट्रोलॉजर म्हणतो. द अनादर ग्लिम्ड सम ऑफ द रिप्लाय वेगळली. काहीतरी अस्पष्ट तो समोरचा व्यक्ती बोला. द ॲस्ट्रोलॉजर प्रोसीड हीज अ इन्व्हिटेशन वर्ड अप ऑफ द ट्रस्ट ऑफ पाम अंडर हिज नोज अँड सेईंग यू कॉल युअर सेल्फ ॲन ॲस्ट्रोलॉजर. मग या ठिकाणी ती व्यक्ती म्हणते की तुम्ही फक्त तुमच्याबद्दल काहीतरी सांगा. द ॲस्ट्रोलॉजर फेल चॅलेंज and said, a chilling to others' palm towards a green slough of light, yours is nature. Oh, stop that. आता या ठिकाणी जेव्हा ती व्यक्ती म्हणते की तुमचा हात दाखवा, म्हणजे कोण ॲस्ट्रोलॉजरला ती व्यक्ती आपला हात दाखवते आणि ते सांग बरं काहीतरी वेगळं यात इंटरेस्टिंग सांगण्यासारखं असेल तर. मग ती म्हणते, जो ॲस्ट्रोलॉजर आहे तो म्हणत असतो त्याला की युअर्स नेचर इज, म्हणजे आता तो नेहमीसारखा त्याची टकळी सुरू करणार, पण तेवढ्यात तो म्हणतो, ओ स्टॉप दॅट. द अदर सेड, टेल मी समथिंग वर्थ वाईल. काहीतरी मोलाचं काहीतरी सांग, असं जे कामाचं आहे ते सांग. आवर फ्रेंड फेल्ट ऑफ अ पिक्वेट. आय चार्ज ओनली 3 पैसे पर क्वेश्चन. तो म्हणतो, मित्रा मी तुला सांगेन पण मला काय आहे, मी पैसे मोजतो प्रत्येक क्वेश्चनला. अँड व्हॉट यू गेट टू आउट टू बी द गुड इनफ फॉर युअर मनी. आणि तू जर पैसे दिलेस तर तुझ्या पैशाच्या मोबदल्यामध्ये नक्की मी तुझं समाधान होईल अशा प्रश्नांची उत्तर देईनच की. ॲट दिस ऑदर विथड्रॉ टू हिज आर्म टूक आउट ऑफ हिज आना अँड फ्लेक्ट हिम टू सेईंग. आणि तो त्याच्याकडे देतो आणि म्हणतो की आय हॅव सम क्वेश्चन्स टू आस्क. इफ आय प्रूव्ह यू आर टू अ ब्लफिंग अँड यू मस्ट टू रिटर्न दॅट आना टू मी विथ द इंटरेस्ट. आता या ठिकाणी तो म्हणतो की जर मी तुझ्या प्रश्नांची उत्तरं समाधानकारकरित्या देऊ शकलो नाही तर मी तुला तुझे जे काही दिलेले पैसे आहेत ते मी परत करेन. इफ यू फाइंड एनी आन्सर सॅटिस्फॅक्टरी यू विल गिव मी 5 रुपीज. नो ऑर विल यू गिव मी 8 आनाज. तो म्हणतो की आणि जर मी ती उत्तरं समाधानकारक दिली तर मला तू 5 रुपये देणार का? नाही 8 आना तुम्हाला द्यायची आहेस. ऑल राईट, प्रोव्हाइड यू गिव मी ट्वाईस ॲज मच इफ यू आर रॉंग. पण लक्षात ठेव चुकायचं नाहीस बरं का, असं ती व्यक्ती त्याला सांगते. ॲज सेड स्ट्रेंजर. द पॅक्ट वॉज ॲक्सेप्टेड.
आता त्या दोघांच्यात एक पॅक्ट म्हणजे करार तयार झालेला आहे. आफ्टर लिटल फ्लायदर ऑफ आर्ग्युमेंट आणि काहीतरी छोट्याशा भांडणानंतर कुरबुरीनंतर ते त्यांच्या दोघांच्यामध्ये करार झाला छोटासा की पैशांचा किती द्यायचा आणि देण्याघेण्याचा. द ॲस्ट्रोलॉजर सेटअप. आता या ठिकाणी दोघांच्यामध्ये काय झालेलं आहे, आता ॲस्ट्रोलॉजर काय करायला लागलेलं सांगायला लागलेलं तर तो थोडासा बसला. आता या ठिकाणी तुम्हाला दिसत असणार आहे ॲस्ट्रोलॉजरचं जे वर्णन आपण वाचलेलं होतं त्या पद्धतीने त्याचं जे दुकान आहे, दुकान म्हणू शकतो, छोटासा शॉप आहे तो त्या ठिकाणी तो बसलेला आहे. ठीक आहे. आता तो जो येलो ड्रेस घातलेला, पगडी घातलेला, पर्पल कलरची तो क्लायंट आहे त्याच्यासमोर. ठीक आहे. आता त्या दोघांचं संभाषण काय सुरू आहे ते दोघंजण कसं बोलतात ते आपण बघूयात. त्या ठिकाणी बघा, प्रेयर्स टू बी हॅवन्स ॲज द ऑदर लीट ऑफ चिरूट. आता या ठिकाणी तो चिरूट घेतो, एक सिगार घेतो, अँड द ॲस्ट्रोलॉजर कॅट टू अ ग्लिम्पस ऑफ हिज फेस अँड अ मॅच लाईट. आणि तो मॅच लाईटमध्ये त्याचा चेहरा बऱ्यापैकी बघतो. देअर वॉज अ पॉज. आता मात्र तो शांत होतो. कार्स हॉटेड अँड रोड. जुटका ड्रायव्हर्स स्वार ऑन देअर हॉर्सेस अँड द बबल्स ऑफ द क्राऊड ऑफ अ गेट द सेमी काइंडनेस इन अ पार्क. आता तिथं बऱ्यापैकी जुटका ड्रायव्हर्स वगैरे होते, जे टांगे वगैरे घेऊन जाणार ते सगळे आपापल्या वेगाने घरी जात होते. इतर लोकांची ही रहदारी बऱ्यापैकी कमी झालेली होती आणि सगळीकडे एक विचित्र शांतता एका मिनिटासाठी पसरली. द अदर सेट डाऊन अ शकिंग हिज चिरूट अँड पफिंग आउट ऑफ सेट देअर अ रथलिसली. द ॲस्ट्रोलॉजर फेल्ट व्हेरी अनकम्फर्टेबल. आता मात्र ॲस्ट्रोलॉजरला अनकम्फर्टेबल वाटायला लागलं. तो सिगार ओढतोय पण तरीही त्याला ते बरं वाटत नाही आहे. हिअर टूक युअर आना इज बॅक. तो म्हणतो, हे घे बाबा तुझे पैसे. आय एम नॉट यूज सो मच चॅलेंजेस. मला असले काही चॅलेंजेस नको आहेत. इट इज लेट फॉर मी टुडे. मला आज उशीर झालेला आहे. ही मेड अ प्रिपरेशन्स टू बंडल अप. तो त्याची सगळी जुळवाजुळं करू लागला. द अदर हॉल हिज अ रेस्ट अँड सेड, यू कांट गो आउट ऑफ इट नाव. पण स्ट्रेंजर मात्र त्याचा हात पकडतो आणि म्हणतो, तू आता जाऊ शकत नाहीस. यू ड्रॅग्ड मी इन व्हाईल आय वॉज पासिंग. तो म्हणतो, तू मला खेचलेस या सगळ्यात, मी तर निघालेलोच होतो. द ॲस्ट्रोलॉजर शिवर्ड. तो आता घाबरला. इन हिज ग्रीप्स अँड हिज व्हॉइस ऑफ शक अँड बिकेम अ फेंट. आता मात्र त्याचा आवाजसुद्धा खालावलेला होता. लिव्ह मी टुडे. आजच्या दिवशी मला जाऊ दे. आय विल स्पीक यू टू टुमॉरो. मी तुझ्याशी उद्या बोलेन. द अदर ट्रस्ट हिज पाम अँड हिज फेस सेड. तो म्हणतो की तो त्याच्या चेहऱ्याकडे बघतो आणि म्हणतो, चॅलेंज इज चॅलेंज. आव्हान हे आव्हानच आहे. गो ऑन. आता मात्र माघार नाही. द ॲस्ट्रोलॉजर प्रोसीड विथ हिज थ्रोट अँड रिंग देअर इज अ वुमन. आणि आता तो त्याचा घसा स्वच्छ करतो आणि ॲस्ट्रोलॉजर बोलू लागतो की तिथं एक कुणीतरी स्त्री आहे. स्टॉप सेड दॅट अदर. आय डोंट वॉन्ट टू ऑल दॅट. शाल आय सक्सीड इन माय प्रेझेंट सर्च ऑर नॉट. मग तो स्ट्रेंजर म्हणतो की बस कर, हे बंद कर, मला हे ऐकायचं नाही आहे. मला आता सांग, मी ज्या शोधकामासाठी इथं आलेले त्यात सक्सेस होईन का नाही. आन्सर दिस अँड गो, अदरवाईज आय विल नॉट लेट यू गो टू यू डिस्ग्रेस ऑफ ऑल युअर्स कॉईन्स. तो म्हणतो, हे घ्या आणि आत्ताच्या आत्ता मला इथून जायचं आहे. द ॲस्ट्रोलॉजर मटर्ड ऑफ इनोसेन्स. तो काहीतरी मंत्र म्हणत होता, पुटपुटत होता असं ॲस्ट्रोलॉजर्स. अँड रिप्लायड. आणि तो रिप्लाय करतो, ऑल राईट आय विल स्पीक. बरं ठीक आहे, तुला जे ऐकायचं ते मी बोलेन. बट विल यू गिव मी अ रुपी इफ वॉट आय से इन कन्व्हिन्सिंग. पण तू म्हणजे मी मागेन तेवढे पैसे तुम्हाला देशील का. मी जर मागितले तरच मी तोंड उघडणार. अदरवाईज आय विल नॉट ओपन माय माउथ. त्याशिवाय मी माझं तोंड उघडणार. अँड यू विल मे टू वॉट यू लाईक. कारण तुला जे उत्तर हवं आहे तेच मी तुला देणार आहे. आफ्टर अ गुड डील द हगलिंग ऑफ ॲग्रीड. आता मात्र त्या दोघांच्यामध्ये गुड डील झालं. द ॲस्ट्रोलॉजर सेड, यू वेअर लेफ्ट फॉर डेड ॲम आय राईट. तो म्हणतो, तू मरणाच्या दारातून आलेस बरोबर. हो, टेल मी मोर. अ नाईफ हॅज पास्ड थ्रू यू वन्स. तुला कधीतरी अगदी मरणाच्या कचाट्यातून तू धावून आलेला आहेस बरोबर का, किंवा बाहेर पडलेला आहेस बरोबर बोलते. गुड फेलो. ही बेअर्ड हिज चेस्ट अँड शो टू स्केअर व्हॉट द एल्स. तो म्हणतो की अगदी बरोबर सांगतोयस तू आणि तू जे गेस केलेलंस ते अगदी बरोबर आहे असं तो त्याला सांगतो. पुढे सांगत राहा. अँड देन यू विल टू पुश्ड इन टू द वेल नियर बाय इन द फील्ड यू वेअर टू लेफ्ट फॉर डॅड. आणि तुझ्या छातीवरती एकदा वार झाला आणि तो वार होऊन तो एका रिकाम्या विहिरीमध्ये पडला स्मरणासन्न अवस्थेत बरोबर का. आय शूड हॅव बीन अ डेड इफ सम पासर बाय हॅड नॉट चान्स्ड टू पीप इन टू द वेल.
जर कोणी एखादा पासरबाई त्याच्यामध्ये वाकून बघितला नसतं तर 100% मी मेलो असतो. एक्सक्लेम टू अदरवाईज टू वेल टू इंथुझियाझम. आणि कदाचित त्यांनी एवढं उत्स्फूर्तपणे मला बाहेर काढलं नसतं तर मी गेलोच असतो. व्हेन शाल आय गेट ॲट हिम, मला जर तो भेटला ज्यांनी मला हे माझ्याबरोबर केलं, तर ही आस्क टू क्लिंचिंग हिज फिस्ट अँड नेक्स्ट वर्ड, मी सुद्धा त्याला अशाच पद्धतीने खेचून एका दुसऱ्या जगात पाठवेन. आन्सर द ॲस्ट्रॉलॉजर. आता ॲस्ट्रॉलॉजर म्हणतोय ही डेड 4 months ॲगो फॉर फार ऑफ टाऊन. तो म्हणतो तुमच्या गावाच्या अगदी लांब जाऊन तो 4 महिन्यापूर्वीच मेलेला आहे. यू विल नेवर सी एनी मोर ऑफ हिम. तो तर बघूच शकत नाहीस त्याला. द ऑदर ग्राइंड ऑफ हिअरिंग इट. आणि तू त्याला त्याच्या बाबतीत एवढी गरळ ओकायचं कारणच नाही आहे. द ॲस्ट्रॉलॉजर प्रोसिडेड. गुरुनायक. आता मात्र ॲस्ट्रॉलॉजर त्याचं नाव घेतो. गुरुनायक असं म्हणतो, यू नो माय नेम. तो म्हणतो माझं नाव तुला माहिती आहे. द अदर सेड टेकन अ बॅक. तो म्हणतो तुला माझं नाव माहिती आहे. ॲज आय नो ऑल अदर थिंग्स गुरुनायक, लिसन केअरफुली व्हॉट आय हॅव टू से. तो म्हणतो गुरुनायक मला सगळं माहिती आहे तुझ्याबद्दल, मी काय सांगतो ते नीट ऐक. युअर विलेज इज 2 days टू जर्नी ड्यू टू नॉर्थ ऑफ द टाऊन. तो म्हणतो या गावापासून नॉर्थ साईडला 2 दिवस सलग प्रवास केल्यानंतर तुझं गाव येतं. टेक द नेक्स्ट ट्रेन अँड बी गॉन. तो म्हणतो नेक्स्ट ट्रेन पकडून इथून निघून जा. आय सी वन्स अगेन अ ग्रेट डेंजर टू इन युअर लाईफ इफ यू गो फ्रॉम होम. तुझ्या घरला जा तू, कारण का मला या ठिकाणी तुझ्या आयुष्यामध्ये आणखीन एक धोका दिसत आहे. ही टूक आउट ऑफ द पिंच ऑफ स्केर्ड ॲश अँड हेल्ड टू हिम अँड सेड टू हिम. आणि तो त्याला म्हणतो, त्याच्या हातामध्ये एक चिमूटभर राख ठेवतो, एक जी काही विभूती असते ती ठेवतो. रब इट ऑन युअर फॉरहेड अँड गो टू होम. तो म्हणतो घरी जा हे घेऊन. नेवर ट्रॅव्हल टू साऊथ वॉर्ड अगेन अँड यू विल लिव्ह टू बी द 100. जर तू या भागात या परिसरामध्ये प्रवास करणं टाळ, म्हणजे साऊथकडे तू प्रवास करू नकोस. ही ॲश घे आणि तू काय कर, इकडे प्रवास करू नकोस. जर असं केलंस तर तू अगदी 100 वर्ष निर्विकारपणे जगशील. वाय शूड आय हॅव लिव्ह होम अगेन. मी का घरी जाऊ. अदर सेड रिफ्लेक्टली आय वॉज ओनली गोईंग अवे नाव देन टूक फॉर हिम अँड चोक हिज लाईफ इफ आय मीट हिम. मी आता त्याचं आयुष्य संपवल्याशिवाय इथून जाणार नाही, मला बघायचंच आहे. ही शोक हिज हॅड रिग्रेटफुली. मलाही त्याची मुंडी मुरगळायची. ही हॅड एक्स्केप मी हँड अँड आय होप टू लिस्ट ऑफ डेड ॲज डिझर्व. आणि मी सुद्धा हेच चिंततो की तो काय करतो, मृत्यूलाच त्यानं कवटाळलं पाहिजे, तो तेच डिझर्व करतो. यस सेड द ॲस्ट्रॉलॉजर. तो म्हणतो हो बरोबर आहे, पण ही वॉज क्रश्ड अंडर द लॉरी. पण तो ऑलरेडी का लॉरीखाली क्रश होऊन मेलेला आहे, तो एक्सपायर झालेला आहे. द ऑदर लुक वर्ड टू गेट फील टू हिअर इट. मग मला सांग तू त्याला कसा शोधशील आणि त्याला कसा मारशील, हे कसं शक्य आहे असं तो त्याला सांगतो. द प्लेस वॉज डेझर्ट टू टाईम ऑफ ॲस्ट्रॉलॉजर पिक्ड द आर्टिकल पुट हिट ऑन बॅक अँड ग्रीन स्लॉफ्ट ऑफ द गॉन अँड लिव्हिंग द प्लेस डार्कनेस अँड सायलेन्स. आता मात्र तो त्याचं सगळं साहित्य गोळा करतो. तिथे एक नीरव शांतता पसरलेली आहे आणि तो घरी जायला निघतो. द स्ट्रेंजर हॅड गॉन ऑफ इन टू द नाईट. तो स्ट्रेंजरसुद्धा जातो. आफ्टर गिविंग ॲस्ट्रॉलॉजर्स हँडफुल्स ऑफ कॉईन. पटकन त्याच्या हातामध्ये येतील तेवढे कॉईन्स देतो आणि तोही निघून जातो. इट वॉज नियरली मिड नाईट वेन द ॲस्ट्रॉलॉजर रिच्ड होम. आता जेव्हा ॲस्ट्रॉलॉजर घरी जातो तेव्हा अगदी मध्यरात्र झालेली असते. हिज वाईफ वॉज वेटिंग फॉर हिम ॲट द डोअर अँड डिमांडेड टू एक्सप्लेनेशन. आणि ती ऑब्वियस आहे, मध्यरात्र झालेली आहे, घरी ती वाट बघत आहे त्याची बायको. म्हटल्यानंतर ती काय झालं एक्सप्लेनेशन मागायला ती दारातच उभी आहे. ही फ्लॅग ऑफ द कॉईन्स ऑन हर हँड अँड सेड काउंट देम, वन मॅन गिव्ह ऑल दॅट. तो ते एक हँडफुल सगळे कॉईन्स आहेत तो तिच्याकडे असं भिरकावतो आणि म्हणतो मोज हे किती आहेत असं तो तिला सांगतो. 12.5 आणा शी सेड काउंटिंग. ती मोजते आणि म्हणते 12.5 आणा आहेत. शी वॉज ओव्हरजॉयड. तिला मात्र खूप आनंद झाला. आय कॅन बाय सम जगरी अँड कोकोनट्स टुमॉरो. मी थोडासा गूळ आणि थोडं खोबरं घेते. अँड द चाइल्ड हॅज बीन आस्किंग फॉर स्वीट्स फॉर सो मेनी डेज. नाऊ आय विल प्रिपेअर सम नाईस स्टफ फॉर हर. माझं मूल कित्येक दिवस झालं काहीतरी गोड खाऊ करायला मागतंय आणि मी काय करणार आहे, तिच्यासाठी गोड खाऊ बनवणार आहे. द स्वॅन हॅज चीटेड मी, आय प्रॉमिस मी, ही प्रॉमिस मी अ रुपी सेड अँड ॲस्ट्रॉलॉजर. शी लुक्स अप ॲट हिम, यू लुक वरीड, व्हॉट्स रॉंग विथ. आता या ठिकाणी ती त्याच्याकडे बघते आणि म्हणते की तो ऑलरेडी ते पैसे कमी आहेत ना, तर त्यामुळे तो चिडतो आणि तो म्हणतो त्यांनी मला फसवलं. पण ती त्याला विचारते की घडलं आहे का तुमच्या बाबतीत, काय आज झालं आहे का, तर तो म्हणतो नथिंग. आफ्टर डिनर सिटिंग ऑन पायल अँड ही टोल्ड हर. आणि तो सांगू लागतो डू यू नो
अ ग्रेट लोड इज गॉन फ्रॉम मी टुडे. माझ्यावरचे खूप मोठं ओझं आज कमी झालं. आय थॉट आय हॅड द ब्लड ऑफ मॅन ऑन माय हँड्स ऑल दीज इयर्स. मी असं समजत होतो की कुणाचा तरी खून केल्यामुळे माझे हात हे खुणाने रंगलेले आहेत. दॅट वॉज आय रिझन वाय आय रन अवे फ्रॉम होम. आणि त्याच कारणामुळे तर मी माझं घर सोडून पळून आलेलो होतो आणि सॅटल हिअर आणि इथं सेट झालेलो होतो. अँड मॅरिड यू, ही इज अलाइव्ह. आणि मी तुझ्याशी लग्न केलं, इथून सेट झालो, माझं गाव सुटलं. ज्या व्यक्तीमुळं मी म्हणजे ज्या व्यक्तीला मारलं असं मी समजत होतो, ती व्यक्ती तर आज माझ्यासमोर जिवंत दिसली. शी ग्रॅब्स यू ट्राईड टू किल हिम. तू मारण्याचा प्रयत्न केला तुम्ही कोणाला तरी. यस, इन अवर विलेज व्हेन आय वॉज सिली यंगस्टर. हो, जेव्हा मी एक मूर्ख असा तरुण होतो तेव्हा माझ्याकडून ह्या चुका झालेल्या होत्या. वी ड्रँक अँड ग्रॅब टू द स्क्वेल्ड अँड बॅडली वन डे. आणि आम्ही जुगार खेळलो होतो, त्या दिवशी आम्ही थोडीशी ड्रिंकसुद्धा घेतली होती आणि त्या दिवशी माझ्याकडून ही घटना घडलेली होती. वाय थिंक ऑफ इट नाऊ. आता त्या गोष्टीचा कशाला विचार करायचा. टाईम टू स्लीप, झोपायची वेळ आहे. ही सेड यॉकिंग अँड स्ट्रेच्ड हिमसेल्फ ऑन द पायूल. आणि तो या ठिकाणी स्वतःला म्हणतो की आता त्या गोष्टींचा विचार करून का उपयोग आहे. आपण काय करायला पाहिजे या ठिकाणी. शांत आता झोपायची वेळ आहे तर आपण काय केलं पाहिजे, शांत झोपायला पाहिजे. आणि तो अशी एक मोठी जांभई देतो आणि स्वतःला त्या चारपाईवरती झोकून देऊन तो शांतपणे झोपी जातो. तर या ठिकाणी आपण या स्टोरीमधून एक मॉरल घेऊ शकतो की ॲस्ट्रॉलॉजर जो प्रोफेशननी आहे, जो इतरांच्याबद्दल गेस करतो, तो स्वतःबद्दल गेस करू शकला नाही की तो ज्या गोष्टीबद्दल स्वतःला गुन्हेगार किंवा ब्लेम समजत होता, ज्याचं गिल्ट त्याला होतं, शेवटी ते निघून गेलं. म्हणजे ते शेवटी काय झालं, नाहीसं झालं. आणि ज्या गोष्टीबद्दल तो स्वतःला ओझा आहे असं समजत होता, ती गोष्ट त्याच्यासमोर येऊन उभी राहिली. अशाच इतर गोष्टींच्या बाबतीतसुद्धा असतं आपल्या आयुष्यामध्ये. म्हणजे एखादी गोष्ट आपण केली की ती कधी ना कधी आपल्यासमोर येऊन उभी राहतेच. त्यातला हा प्रकार किंवा त्यातली ही गोष्ट आहे. पण आपणच सगळ्याच गोष्टींचे तर्कवितर्क लावत बसलो तर मग सगळंच अवघडून बसतं. अशा वेळेस काही गोष्टी ह्या वेळेवरती सोडून द्यायच्या असतात. आपल्या हातामध्ये निर्विकारपणे फक्त प्रयत्न करणं असतं आणि ते प्रयत्न आपण करणं हे आपलं कर्तव्य असतं आणि ते प्रामाणिकपणे करायला पाहिजे. आणि तुमचं कर्तव्य काय आहे सध्या, छान अभ्यास करणं. सो तुम्हीही छान प्रामाणिकपणे अभ्यास करा. परीक्षेची जी भीती आहे, काय होईल या गोष्टीबद्दल विचार न करता फक्त प्रामाणिकपणे नेटाने प्रयत्न करा. ऑल द बेस्ट टू यू. आपण पुढच्या एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूयात. याचा शॉर्ट व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल तर तुम्ही नक्की शॉर्ट व्हिडिओसुद्धा जाऊन बघू शकता. थँक्यू.